उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आज खरं तर खूप उत्साहामध्ये हा मेळावा संपन्न होत आहे। खरं तर आदरणीय पवार साहेबांचं आणि कोकणाचं हे एक वेगळं असं नातं आहे। आदरणीय पवार साहेबांनी नेहमीच कोकणाला झुकतं माप दिलेलं आहे। आपण बघतो की कोकणचा माणूस हा नेहमी साहेबांच्या पाठीशी राहिलेला आहे, कारण साहेबांनी जे काम केलंय आणि ज्या पद्धतीने कोकणी माणसाला प्रेम दिलंय हे कोकणी माणूस कधीच विसरू शकत नाही। साहेब आज हे समोर बसलेले जे सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ह्याच काहीतरी मिळावं म्हणून आलेले नाही आहेत की आम्हाला काहीतरी हवंय, आम्हाला कुठलं तरी पद हवंय, आम्हाला कुठला तरी फायदा झाला पाहिजे म्हणून आलेले नाही आहेत। ते एक निष्ठेने पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत म्हणून सगळे इथे आलेले आहेत असं अभिमानाने मी सांगते। खरं तर साहेब हे अतिशय कोकणाबद्दल जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत। एकेकाळी कोकणचा माणूस हा मनी ऑर्डरवर जगत होता। मुंबईवरनं मनी ऑर्डर यायची आणि त्याच्यानंतर त्याचं घर चालायचं, पण आदरणीय पवार साहेबांनी ही मनी ऑर्डर संस्कृतीच बंद करून टाकली। त्यांनी अतिशय बारीक विचारपूर्वक असं काम करून आदरणीय आमचे प्रवीणभाई भोसले यांच्या काळामध्ये 100% फलोत्पादन योजना आणली आणि खरंच साहेबांच्या माध्यमातून एक जिवंत आख्यायिका उभी राहिली असं मला वाटतं। कारण परवाच एक लेख वाचला शिवप्रसाद देसाई, त्यांनी साहेबांबद्दल अतिशय सुंदर लिहिलं, साहेब एक जिवंत आख्यायिका। म्हणजे साहेबांनी ही 100% फलोत्पादन योजना आणली, ज्या पद्धतीने आज फळबागा कोकणामध्ये उभ्या राहिल्यात आणि त्यामुळे आज हा कोकणातला माणूस आपल्या मुंबईच्या मुलाला फ्लॅट घेण्यासाठी पैसे देऊ लागला आणि ही वस्तुस्थिती आहे। आणि आज आमच्या कोकणचं अर्थकारण जे बदललंय ते आदरणीय पवार साहेबांमुळे बदललंय। म्हणजे आज हे सगळं पिढ्यानपिढ्याचं जे मागासलेपणा होता, जो अर्थकारणाचा विकास झाला नव्हता, तो बारामतीवरनं साहेबांनी येऊन केलाय। खरं तर कोकण रेल्वेचा प्रश्नही ॲक्च्युली आमचे ज्यांनी सोडवलाय सर्वांनी सोडवलाय, पण त्याच्यामध्ये साहेबांचं योगदान हे त्याच्यामध्ये फंड्स जमा करण्याचं किंवा तो फंड्स अवेलेबल करण्यासाठी साहेबांनी केलेला आहे। दयानंदजी मटकर असतील, मधु दंडवते असतील, यांनी कोकण रेल्वेचं काम केलं, पण त्याच्यासाठी फंड्स साहेबांनी अवेलेबल करून दिले। खरं तर कोकणची भूमी ही प्रतिभावान लोकांची भूमी आहे। अतिशय गुणवंत कलावंत इथे घडले। बॅरिस्टर नाथ पै, कोकणचे अनभिषिक्त सम्राट सुनीलजी गावस्कर, आमचे मंगेशजी पाडगावकर, असे कितीतरी नावं घेता येईल जे कोकणच्या भूमीमध्ये जन्मले आणि या सर्व कोकणची ही सगळी माणसं आणि त्यांचा वारसा घेऊन जगणारी ही सगळी माणसं अतिशय कृतज्ञ आहेत आणि नेहमीच साहेबांबरोबर राहणार असा विश्वास मला व्यक्त करावासा वाटतो। कारण ज्या पद्धतीने आज उत्साह आहे सिंधुदुर्गामध्ये तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे। 2014 मध्ये इथले नेते पूर्ण संघटना घेऊन दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि अशा वेळेला पूर्ण संघटना गेली, पक्षाची अतिशय वाताहत झाली आणि अशा वेळेला विक्टरजी डांटस अध्यक्ष होते, प्रवीणभाई भोसले, हे सगळे एकनिष्ठपणे साहेबांच्या पाठीशी राहिले आणि 2018 मध्ये आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील यांच्या सूचनेप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि मी काम करायला जेव्हा सुरुवात केली मी प्रत्येकाला विचारायचे की कोण आपला कार्यकर्ता आहे, जुना कार्यकर्ता कोण आहे, आपण कोणाला भेटलं पाहिजे, काय केलं पाहिजे। प्रवीणभाई पण मार्गदर्शन करत होते, पण अशा वेळेला प्रत्येकजण म्हणायचे काय आहे पक्षाकडे, आता कोण राहिलेलं नाही, आता तुम्ही काय करणार आहे इथे येऊन वगैरे असं सगळेजण बोलत होते। पण मी प्रत्येकाला एकच सांगायचे की आमच्याकडे एकच आहे आणि ते म्हणजे आदरणीय साहेब आहेत। शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद कोणामध्ये असेल तर ती आदरणीय पवार साहेबांमध्ये आहे। आणि खरंच आता काही दिवसात आता वातावरण बदलत चाललंय, चांगलं दिवस येत आहेत असं वाटतंय आणि खऱ्या अर्थानं आज संघटनेवर खूप मोठी जबाबदारी आहे। आम्ही संघटनेत काम करत असणारा आमचे तिन्ही तालुका आहेत, इथे पुंडलिकजी दळवी, आमचे योगेश कुवाले चांदेलकर असतील, आमचे संदीप गवसकर असतील, सगळेजण त्यांची सगळी टीम अतिशय चांगलं काम करते आणि एक चांगलं वातावरण या
मतदारसंघामध्ये त्यांनी उभं केलंय. खरं तर आता जे सत्ताधारी आणि जे लोकप्रतिनिधी आहे ते काम करण्यामध्ये खूप कमी पडलेले आहेत. जे 15 वर्ष झाले, आज रोजगाराचा प्रश्न तसाच आहे, आरोग्याचा प्रश्न तसाच आहे. कितीतरी लोक बांबुळीला जाताना, कोल्हापूरला जाताना, पुण्याला जाताना वाटेतच गेलेली आहेत. ह्यांचा हिशोब कोण देणार? आज 15 वर्षाचा आकडा काढला तरी कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झालेली, यांचा हिशोब कोण देणार? आज आपण बघतो, आज आपला जिल्हा पर्यटन पूरक असं परिस्थिती आहे, पण पर्यटनासाठी काहीही झालं नाहीये. मग ह्याचा हे कधी मिळणार? आज आमचे व्यापारी असतील, त्यांचा कोणताही म्हणजे हवा तसा विकास झालेला नाहीये. आज आमचे मच्छीमार आहेत, 121 किलोमीटरचा मोठी किनारपट्टी आपल्याला लाभलेली आहे, पण ती विकसित झालेली नाहीये. मच्छीमार लोकांचा प्रश्न बरेच प्रलंबित आहे. आजही ते रात्री जेव्हा घरात झोपतात तेव्हा त्यांना समुद्राचं पाणी घरात येणार, आमची कुटुंबाचं कसं होणार? ह्या परिस्थितीमध्ये ते जगतायत. आज आमचे दशावतारी कलाकार आहेत, भजनी मंडळं आहेत, पण त्यांचे पण प्रश्न आहेत की त्या दिवशी मी काही मंडळांशी बोलले तर त्यांचं म्हणणं आहे की आमचं 1 वर्ष झालं, आम्हाला मानधन देणारी जी कमिटी असते, जी मानधन देण्यासाठी सिलेक्शन करते, तर ती कमिटी ह्या सरकारने बरखास्त केली आहे. म्हणजे 2 वर्ष 1.5 वर्ष झाले आम्हाला कोणताच म्हणजे नवीन आम्ही करू शकत नाही, प्रोसिजर किंवा प्रोसेस करू शकत नाही. आणि ही आमची व्यथा आहे. आणि बिचारे 2700 रुपये मानधनवरती काम करत असतात, पण खरंच हे याच्यासाठी पण कुठेतरी काम केलं पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहे बोलण्यासारख्या, पण वेळ कमी आहे. खरं तर मतदारसंघात खूप काम करण्याची गरज आहे. आणि कोकणच्या पाठीमागे आदरणीय पवार साहेब आहे. पवार साहेबांकडे बघितलं एक ऊर्जा येते, नवीन काम करायची इच्छा होते. खरं तर साहेबांची आज आपण येवल्याची सभा बघितली. प्रत्येक वेळेला पूर्वी कसं असायचं, धोतर आणि टोपीवाली माणसं असायची, पण आज साहेबांच्या सभेमध्ये जीन्सवाली मुलं दिसत आहेत. आज सकाळीच मला फोन आलेला आहे, मेडिकल कॉलेजची मुलं होती, म्हणाले आम्हाला साहेबांना भेटायचं आहे. आम्ही कुठलेही पदाधिकारी कार्यकर्ते नाही आहेत, पण साहेबांना भेटून आम्हाला एवढंच सांगायचं की आम्ही तुमच्यासोबत आहे. पुण्यातल्या आणि मुंबईमध्ये पण बऱ्याच जणांनी बॅनर लावले, मुलांनी, विद्यार्थ्यांनी, की पवार साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहे. कारण साहेबांचं जे हे राजकारण आहे, समाजकारण, हे सर्व समावेशक आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे. आणि त्यामुळेच आज खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा विकास झालेला आहे. खरं तर हे सगळे आपापसात वाद चालू आहे, सगळं चालू आहे, पण ह्याच्यामध्ये सगळ्याच्या मागे केंद्रातला एक अदृश्य हात आहे आणि तो कुठेतरी संपवला पाहिजे. आज महागाई आहे, जातीय तेढ निर्माण केले जाते आणि हे सगळं थांबवण्यासाठी आपण सगळ्यांनी एक येऊन हे जे केंद्रातलं सरकार आहे त्याच्या मागे लागलं पाहिजे. त्याच्याबद्दल आपण आंदोलनं केली पाहिजे, त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि एक मोठी विचारांची लढाई आणि मोठा विचार या सर्वांच्या विरोधात उभा केला पाहिजे असं मला वाटतं. आणि हे सगळं करण्यासाठी आपण साहेबांचे हात बळकट केले तर निश्चित आपण पुढच्या काळात चांगलं काम सगळेजण करू शकू. खरं तर आज सगळेजण इथे जमले, सगळ्यांना बोलायचे, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. मला इथे बोलायची संधी दिली आणि त्याबद्दल मी अमितजी सामंत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि साहेब फक्त सगळ्यांना सांगा की कोकणातलं प्रत्येक कार्यकर्ता तुमचंच असं तुम्ही साहेबांना सांगावं अशी माझी इच्छा आहे. आणि हे आमचे सगळे कार्यकर्ते पवार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतील असा विश्वास आहे. सर्वांचा आभार मानते आणि फक्त 2 मिनिटं घोषणा देते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, पवार साहेब तुम आगे बढ़ो, आव्हाड साहेब आप आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.